शेवगा, कलिंगड आणि खरबुजाचे दर हे कमी झालेले आहेत. युद्धामुळे भाजीपाला आणि फळांची निर्यात थांबली आहे. बाजार समित्यांमध्ये भाजीपाला आणि फळांची आवक वाढली आहे. या युद्धामुळे शेतीमालाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. आघाती युद्धामुळे निर्यात ठप्प झाल्यामुळे शेतमालाच्या दरात मोठी घसरण झाली आहे. शेवगा, कलिंगड, खरबूज यासह द्राक्ष आणि डाळिंबाच्या किमती कमी झाल्यात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. बाजार समित्यांमध्ये भाजीपाला आणि फळांची आवक वाढली आहे. त्यामुळे दरात घसरण झालेली आहे आणि या हंगामामधील शेवग्याच्या दरातील ही सर्वात मोठी घसरण मानली जाते. उत्पादकांना दररोज 70 लाख रुपयांचं नुकसान, निर्यात बंद झाल्याचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. कलिंगड आणि खरबूज उत्पादकांनाही याचा सर्वात मोठा फटका बसतोय.